अरे 5 मिनिटं बोलणार रे. हा राम फोटो सुद्धा यायचो. हा चोच बिलीच. अरे 5 मिनिटं किती असणार रे. अरे भाऊ टाईट रे. उद्या चाललेला बोलतो का नंदूचा बर्थडे म्हणून. 14 तारीख समजे स्टार्ट झाले का तुझे. हा एक काम करो हॉटस्पॉट दे आधीची हॉटस्पॉट घे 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 घे. वायफाय तरी आहे का. ए किती असता. अरे बागा झाली मरे. अरे फोन मारताय करा. खोटं झालं. अरे उकलला मरतो. राव मरतो वाटी रे. आता जरा रे. हॅलो कट केला बरं त्यानं. गणपती बाप्पा. हॅलो ऐकू ना. दौड कोण आहे. कोण आहे. हॅलो कृपया रिचार्ज कीजिए. कस्टमर केअर ते